मुंबई गोवा महामार्गाच्या कामाला अधिक गती देता यावी यासाठी रविवारपासून 28 सप्टेंबरपर्यंत या महामार्गावरील अवजड वाहतूक बंद ठेवण्यात येणार आहे. वाहतूक पोलिसांकडून याबाबतची अधिसूचना जारी करण्यात आली आहे. जीवनावश्यक वस्तूंची वाहतूक करणाऱ्या वाहनांना यातून सूट देण्यात आली आहे. मुंबई गोवा महामार्गाचे काम जोमाने सुरू आहे. या कामाला अधिक वेग मिळावा यासाठी अवजड वाहनांच्या बंदीचा निर्णय घेण्यात आला आहे. रस्त्याचे काम सुरू असल्याने सध्या एका मार्गिकेतून वाहतूक होत आहे. या ठिकाणी अवजड वाहनांमुळे सातत्याने वाहतूक कोंडी निर्माण होत असल्याचे दिसून आले आहे. त्यामुळे महामार्गावरील वाहतूक नियंत्रित करण्यात यावी अशी मागणी महामार्ग प्राधिकरणाने केली होती. त्यानुसार वाहतूक पोलिसांकडून याबाबतची अधिसूचना जारी करण्यात आली. गणेशोत्सव काळात कोकणात जाणाऱ्या प्रवाशांची संख्या मोठी असते. त्यांचा प्रवास सुरक्षित आणि निर्विघ्न व्हावा या दृष्टीनेही हा निर्णय घेण्यात आला आहे. 28 सप्टेंबर हा बंदी आदेश लागू राहणार आहे.